कमल मोबाईल शॉप येथे बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्यावर। नमस्कार साहेब. नमस्कार. आपल्या मागे शिवनेर पॅनलचे सगळे उमेदवार दिसत आहेत. आपण त्यांची विरोधक पॅनल मधले. आपण इथे काय करताय? आम्ही खरं पुरुषोत्तम बाजार समिती निवडणूक चालू झाली आणि निवडणूक या ठिकाणी विरोधी पॅनलची 3-4 सोसायटीची इलेक्शन या ठिकाणी त्यांनी मिटिंग लावलेली. आमचा मिटिंग घ्यायला अजिबात त्या ठिकाणी विरोध नाही, पण या ठिकाणी बऱ्यापैकी बँकेचे कर्मचारी, सचिव यांचा काही संबंध नाही. बँकेचे अधिकारी यांचा कुठलाही संबंध नसताना त्या मिटिंगला ते अटेंड करत आहेत. माझं त्यांना एवढंच सांगणं आहे की जर अशा मिटिंगला त्यावेळी दिसत असेल तर आम्ही कंप्लेंट काही करणार नाही. त्यांना त्या ठिकाणी हातपाय मोडल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आता माझा त्यांना इशारा आहे.